हॅलो, नमस्ते. स्वागत आहे दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलमध्ये. सध्या आपण दिवाळी सिरीज बघत आहोत. याआधी आपण दिवाळीचे पदार्थ बघितलेले आहेत. तर तुमचे ते बघायचे राहिले असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर तिकडून तुम्ही ती नक्की चेक करा. आज आपण दिवाळी सिरीजमध्ये बनवणार आहे बेसनाचे लाडू. हे जे बेसनाचे लाडू आहेत तर ते आपण काही ट्रिक्स वापरून एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे तर ते बघणार आहोत. आणि त्याचबरोबर मी इथे जे प्रमाण आहे तर ते नॉर्मल जी आपली वाटी असते त्या प्रमाणामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही जरी पहिल्यांदा करत असाल लाडू तरी सुद्धा तुम्हाला टेन्शन नाही राहणार. तुम्हाला जर लाडू जास्त प्रमाणात करायचे असतील तर मी हे जे प्रमाण सांगतेय तर तेच प्रमाण तुम्ही डबल किंवा ट्रिपल इतकं वाढवून जरी केलेत ना तरी सुद्धा लाडू तुमचे खूप छान होणार. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी सुद्धा तुमचे लाडू एकदम छान आणि खमंग होणार. बघूया तर मग बेसनाच्या लाडूसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. इथे माझ्याकडे हे 1 वाटी इतकं बेसनचं पीठ आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ आहे. तर हे चण्याच्या डाळीचं पीठ जेव्हा तुम्ही करून आणणार तर त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, छान डाळ आहे ती चण्याची मस्त तुम्हाला भाजून घ्यायची आहे एकदम हलक्या आचेवरती. आणि ती थंड झाल्यानंतर मग आपल्याला ती दळून आणायची आहे. त्याने आपले जे लाडू आहेत ते अजूनच जास्त खमंग बनतात. इथे माझ्याकडे अर्धी वाटी इतकी पिठी साखर आहे. तर ही पिठी साखर मी घरीच बनवलेली आहे. आपली जी नॉर्मल साखर असते ना तर तीच मिक्सरवरती दळून घ्यायची आहे. विकतची साखर वापरायची काही गरज नाही. ही जी साखर आहे तर ती आपण लगेच दळल्यामुळे फ्रेश असते. पाव कप इतकं तूप आहे. तर हे तूप आपण मेल्ट करून वापरणार आहे. गार्निशिंगसाठी मी इथे थोडे काजू घेतलेले आहेत. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काहीही घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे बघा आपल्याकडे इथे 2 टेबलस्पून इतकं मी हे थंड दूध घेतलेलं आहे. 1 टीस्पून इतकी मी इथे वेलचीची पूड घेतलेली आहे. कृतीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. बेसनाच्या लाडूची कृती बघूया. बेसनाचं जे पीठ आहे तर मी हे कढईमध्ये आपल्या छान काढून घेतलेलं आहे. आणि याला आपण तूप न घालता असं छान गुलाबी होऊपर्यंत परतून घेणार आहे. जर आपण तूप घालून हे पीठ भाजायला लागलो तर भाजायला खूपच वेळ लागतो आणि मग नंतर आपले ना हात भरून यायला लागतात. तर त्याच्याऐवजी आपण काय करणार आहे, हे जे कोरडं पीठ आहे तर हे कोरडं पीठ आहे असं आपण छान गुलाबी रंगापर्यंत भाजून घेणार आहे. पीठ आहे ते आपल्याला एकदम मंद गॅसवरती भाजायचं आहे. हे मस्त गुलाबी रंगावरती भाजून घेते, मग आपण बघूया. हे बघा एक 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि हे जे आपलं पीठ आहे ते छान गुलाबी रंगावरती आलेलं आहे. तर या स्टेजला आपण त्याच्यामध्ये 1 चमचा इतकं तूप ॲड करणार आहे. सगळं तूप आपण एकदम ॲड करायचं नाही आहे, तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून तूप ॲड करणार आहे. मी आता हे 1 चमचा इतकं ॲड करते. ते पिठामध्ये आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जसं आपल्याला लागणार आहे तसं आपण याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. कारण बऱ्याचदा कसं होतं, आपलं जे बेसनचं पीठ असतं तर त्याची माझी क्वालिटी असती तर त्याच्यावरती पण आपल्याला हे तूप जे आहे ते कमी जास्त लागू शकतं. एका वेळेलाच आपण जर सगळं तूप घातलं आणि तूप जर समजा लाडूमध्ये जास्त झालं तर आपले जे लाडू आहेत तर ते बसण्याची शक्यता असते. तर तूप थोडं कमी पडलं तर आपण वरून ॲड करू शकतो, म्हणून आपण बघत बघत तूप घालणार आहे. हे बघा तूप हे आपल्या पूर्ण बेसनच्या पिठाला लागलेलं आहे. आपल्या पाववाटी तुपामधलं हे 1.5 चमचा इतकं तूप अजून शिल्लक आहे, तर ते मी लगेच ॲड नाही करणार आहे. छान हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला पीठ खूप कोरडं कोरडं दिसत असेल, पण 1-2 मिनिट आपण छान याला परतलं की हे एकदम मऊ असं पीठ तयार होतं. तर आपण परतून घेऊया. हे बघा मी तुम्हाला सांगितलं तसं आपलं मगाशी जसं पीठ खूप कोरडं कोरडं होतं आणि मी हे 5 ते 7 मिनिट ह्याला असंच छान तुपामध्ये परतलं. तर हे बघा आता आपलं हे जे पीठ आहे तर ते इतकं मऊ झालेलं आहे.
तर बेसनाचं जे पीठ असतं ते काय करतं, आधी सगळं तूप शोषून घेतं आणि मग त्यानंतर ते तूप आहे ते सोडायला लागतं. तर हे बघा, हे छान आपलं आता भाजून झालेलं आहे. मध्ये मी एक अर्धा चमचा इतकं तूप ॲड केलं होतं. तर जे पाव कप इतकं आपलं तूप होतं त्यातलं 1 चमचा इतकं तूप आपलं शिल्लक राहिलेलं आहे. हे जे बेसनाचे आपण लाडू बनवतोय तर ना ते कंपल्सरी आपल्याला लो फ्लेमवरतीच सगळी प्रोसेस करायची आहे. 2 चमचा हे दूध घेतलं होतं. तर त्यातलं 1 चमचा दूध मी आत्ता सध्या ह्याच्यावरती घालणार आहे आणि हे छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला वाटेल की हे दूध घातल्यामुळे आपले जे लाडू आहेत ते लवकर खराब होतील, पण तसं काही होत नाही. कारण हे जे घातलेलं दूध असतं सेपरेट होऊन ते उडून जातं सगळं दूध आणि आपले जे लाडू आहेत ना तर ते छान असे रवाळ तयार होतात. सतत हलवत त्याला आपल्याला हे जे दूध होतं तर ते या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः टेक्स्चर आपले यायला पाहिजे. तर 1 चमचा दूध मला पुरेसं झालं आहे. बेसनाच्या लाडूसाठी आपलं हे जे पीठ आहे तर हे छान तयार झालेलं आहे. हे जे पीठ आहे ती मी एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड करून घेणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. जर गरममध्ये आपण पिठी साखर ॲड केली तर या पिठाला पाणी सुटतं. जे लाडू आहेत ते एकदम मऊ पडतात. त्यांना गोल शेप असा येत नाही. बघा, हे जे बेसनाचं पीठ आहे ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तर कंपल्सरी तुम्ही पण ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या भांड्यामध्ये आपण पीठ भाजलेलं आहे तर ते भांडं खूप गरम असतं. तर त्याच्यामध्ये हे बेसनाचं पीठ तसंच सोडू नका, नाहीतर मग हे पीठ जे आहे तर ते करपायची शक्यता आहे. आपण तुपामध्ये छान जे भाजून बेसन ठेवलं होतं तर हे आता छान थंड झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहे, ही जी वेलची पूड घेतली होती ती वेलची पूड आपण त्यामध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये ही जी साखर घेतली होती तर ती साखर पण ॲड करूया. मी थोडी पिठी साखर घालतीये, ती मिक्स करणार आणि त्यानंतर मग जशी लागेल तशी आपण वरून पिठी साखर ॲड करणार आहे. मी ना याला आता छान ह्या पिठामध्ये असं मिक्स करून घेते. मळत मळत ना ही जी पिठी साखर आहे ना तर ती याच्यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे. राहिलेली जी 2 चमचे इतकी पिठी साखर होती तर ती पण मी याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. तर तुम्हाला लाडू कितपत गोड आवडतात तर तितपत याच्यामध्ये पिठी साखर ॲड करू शकता. पिठाचं आणि पिठी साखरेचं जे प्रमाण सांगितलं आहे तर त्याच्यामध्ये हे लाडू व्यवस्थित गोड होतात. बेसनच्या लाडूसाठी लागणारं जे साहित्य आहे तर ते डिटेलमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर तिकडूनही तुम्ही साहित्य चेक करू शकता. आणि दिवाळीच्या बाकीच्या पदार्थांची जी लिंक आहे तर ती पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर ती पण तुम्ही चेक करा. बेसनाच्या लाडूचं जे हे आपलं मिश्रण आहे तर हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता आपण लाडू वळायला घेऊयात. तुम्हाला जर समजा हे पीठ थोडंसं कोरडं वाटलं तर ना तुम्ही अजून थोडंसं तूप गरम करून याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आपण जे सुरुवातीला दूध ॲड केलं होतं या पिठामध्ये तर त्यांनी आपले लाडू अजिबात खराब होत नाहीत. तर उलट आपले लाडू छान दाणेदार होण्यासाठी त्याची मदत होते. आणि त्याचबरोबर जे टाळ्याला लाडू चिकटतात तर तसे लाडू अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत. हे बघा किती छान आपला मस्त गोलगोल असा हा बेसनचा लाडू तयार झालेला आहे. तर मी याला गार्निशिंगसाठी एक काजू लावणार आहे. मिश्रणामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे फ्राय करून ड्रायफ्रुट्स घातले ना तरी सुद्धा चालेल. हे बघा, माझा लाडू छान बेसनाचा असा वळून झालेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे लाडू गोल होत नाही आहेत तर त्यामध्ये घेऊन या लाडूला तुम्हाला नुसतं असं बोटांच्या मध्ये गोल गोल फिरवायचं आहे. तर एकदम परफेक्ट असा आपला गोल बेसनाचा लाडू तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण बेसनाचे लाडू वळून तयार करते. तर तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, द आर्ट ऑफ कुकिंग भारत या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटत आहे तर तेही तुम्ही मला
द आर्ट ऑफ कुकिंग भारतवरती नक्की कमेंट करून सांगा. उरलेले जे लाडू आहे तर ते छान वळून घेते. हे बघा, मस्त असे आपले गोल गोल बेसनाचे लाडू तयार आहेत आणि माझे तर लाडू खूप मस्त झालेले आहेत. मला पण हे जर लाडू करून बघायचे असतील तर माझा व्हिडिओ फॉलो करा. मी ज्या सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्स आहेत तर त्या नक्की फॉलो करा. तुमचे पण बेसनाचे लाडू असेच मस्त छान गोल गोल होतील. खूप मस्त झालेले आहेत हे लाडू आपले. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती मला नक्की कळवा की तुमचे बेसनाचे लाडू कसे झाले होते. दिवाळीच्या अजूनही रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, तर ती चेक करायला पण अजिबात विसरू नका. अशाच एका छानशा आणि सोप्या पदार्थाबरोबर पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.